आज आपण मस्त आणि फक्त 3 साहित्यात क्रिस्पी पोटॅटो बॉल्स कसे बनवायचे ते बघूया. पण त्याआधी चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. इथे मी फक्त 3 साहित्याचाच वापर केलेला आहे. इथे मी 3 मीडियम साईजचे बटाटे उकडून घेतलेले आहेत. आता हे बटाटे आपण किसणीने किसून घ्यायचे. इथे मी सगळे बटाटे किसणीने किसून घेतलेत. त्यानंतर त्यामध्ये मी 2 चमचे रवा आणि 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घालून घेणार आहे. सुरुवातीला मी 2-2 चमचेच घालून घेणार आहे आणि जर आपल्याला नंतर वाटला तर एक्स्ट्रा अजून घालून घ्यायचा आणि त्यानंतर त्यामध्ये थोडेसे मीठ घालून चांगले मिक्स करायचे. इथे पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही. आता मला हे थोडं मिश्रण अजून थोडंसं पातळ वाटते. आता यामध्ये मी अजून 1 चमचा कॉर्नफ्लॉवर आणि अजून 1 चमचा रवा घालून घेतलेला आहे आणि आता हे पुन्हा चांगलं मिक्स करून याचा असा गोळा बनवून घ्यायचा. त्यानंतर हा गोळा आता एक 10 मिनिट असाच झाकून ठेवायचा. 10 मिनिटानंतर बघा हा गोळा आपला एकदम सॉफ्ट झालेला आहे. आता हाताला तेल लावून पुन्हा 1 मिनिटभर याला मळून घेऊया. आता या पिठाचे छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे. हाताला थोडं तेल लावा किंवा कॉर्नफ्लॉवर लावलं तरी चालेल आणि अशा पद्धतीने याचे हे गोळे बनवून घ्यायचे. इथे मी हे सगळे गोळे बनवून घेतलेले आहेत. आता गॅसवर कढईमध्ये तेल गरम करायला ठेवायचे. तेल गरम झाले की गॅस मीडियम करायचा आणि एक एक हे सगळे बॉल्स तेलामध्ये तळून घ्यायचे. सुरुवातीला हे बॉल्स लगेच परतून घ्यायचे नाहीत. एक साधारण अर्धा मिनिट किंवा 1 मिनिट झाल्यानंतरच हे गोळे परतून घ्यायचे, नाहीतर ते चमच्याला चिकटून बसतील. आता मीडियम गॅसवरच हे चांगले ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचे. इथे आपले हे बॉल्स तळून झालेले आहेत. आता मी हे ताटामध्ये काढून घेणार आहे. आपले मस्त क्रिस्पी पोटॅटो बॉल्स तयार झालेले आहेत. आता मी तुम्हाला इथे एक कट करून दाखवते. वरून क्रिस्पी आणि आतून एकदम सॉफ्ट झालेले आहेत आणि टोमॅटो केचप बरोबर हे तर एकदम भारी लागतं खायला. तर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर प्लीज एक लाईक आणि सबस्क्राईब करा.